आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मिरज तालुक्यातील आरग येथे यल्लमा देवीच्या यात्रेला सुरुवात. मिरज तालुक्यातील आरग येथे यल्लमा देवीच्या यात्रेची सुरुवात झाली आहे. ही यात्रा दिनांक 26 ते 30 जानेवारी गुरुवारपर्यंत असणार आहे. यात्रेमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जनावरांना मोफत चाऱ्याची व्यवस्था, गावामध्ये मनोरंजनाचे कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा, विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. यात्रा कमिटी अध्यक्ष एस आर बापू पाटील, गणेश देसाई, संदीप नाईक, परशुराम बरगाले, अरुण सोलकर यात्रा कमिटी यांच्याकडून विविध अशा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलं असून येणाऱ्या सर्व भाविकांचे एसटी महामंडळाकडून जादा बसची सुविधा केलेली आहे. याबाबतची अधिक माहिती आमचे प्रतिनिधी परशुराम बनसुडे यांनी घेतली आहे. पाहूया काय म्हणतात ते. श्री यल्लमा देवीची यात्रा आरग यात्रा कमिटीचा अध्यक्ष या नात्याने मी गेले 17-18 वर्षापासून आम्ही आरग गावात यात्रा भरवतोय. या यात्रेला मिरज पूर्व भागात सुरुवात आम्ही सर्वात मोठी यात्रा भरवण्याचा प्रयत्न अतिशय यात्रा कमिटीने केला. त्याप्रमाणे आमच्या गावातल्या सर्व लोकांनी लोकवर्गणीतून ही यात्रा भरवण्यासाठी मदत देतात. एवढंच नसून गेले 10-15 वर्षात आम्ही या आरगमध्ये जनावरांची यात्रा भरवण्याचा अतिशय मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. तसेच भाविक भक्तांनी बाबा या श्रद्धेने या पूर्वी आमच्या गावामध्ये जनावरांची यात्रा अतिशय मोठ्यापणे भरत होती. तशीच बाबा आत्ता गेले 2-4 वर्षात ही यात्रा अतिशय मोठ्या पद्धतीने भरत चाललेली आहे. आज 25 तारीख गणपतीचा दिवस आहे. उद्या 26 जानेवारीपासून यात्रेची सुरुवात होते. 27 तारखेला या ठिकाणी यल्लमा देवीचा महाकिच्च असतो. या किच्चा दिवशी अतिशय भाविक बाबा या मिरज पूर्व भागात असतील, मुंबई पुण्यापासून या ठिकाणी अनेक भाविक भक्त येतात आणि या किच्चाचा बाबा फार मोठ्या पद्धतीने कार्यक्रम होतोय. सालाबादप्रमाणे आम्ही ह्यावर्षीसुद्धा यात्रेला अतिशय बाबा मोठ्या पद्धतीनं 4-5 दिवस आम्ही कार्यक्रम ठेवला. मनोरंजन कार्यक्रम लोकवर्गणीतनं घेत आहे. एवढंच नसून यात्रेत आम्हाला खरोखरच अनेक लोकांचं सहकार्य आहे. हे मोलाच्या सहकार्यातून आमची यात्रा कमिटी व आम्ही ग्रामस्थ सर्व संस्थेचे पदाधिकारी नेते मंडळी यांनी अतिशय पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आम्हाला सालाबादप्रमाणे मदत करतात. ती मदत घेऊन आम्ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने भरवत आहे. अशाच पद्धतीनं यल्लमा देवीची यात्रा सर्वांनी सहकार्य करून किंवा शांततेत चांगल्या पद्धतीनं सुव्यवस्थित पार पडावी अशी आमची अपेक्षा आहे आणि यात्रा अशाच पद्धतीनं आमची मोठी होत जावी एवढीच. गावचे ग्रामदैवत असलेली यल्लमा देवीची यात्रा उद्यापासून 26 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. तर प्रचंड पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच सांगली, कोल्हापूर, आपल्या कर्नाटकातीलही भाविक या आपल्या यल्लमा देवीला मोठ्या संख्येनं दर्शन देत असतात व जवळजवळ 1.5 ते 2 लाख लोक या यात्रेला आपल्या भेट देतात. या भाविकांसाठी आपल्या यात्रा कमिटीनं पाण्याची तसंच आरोग्याची काळजी या दृष्टिकोनातून डॉक्टर्स किंवा दळणवळणासाठी एसटी बसेस वगैरे याची व्यवस्था केलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे आणि उद्या यात्रेला सुरुवात होत आहे. जनावरांचा बाजार आम्ही या 5-10 वर्षात चालू केलेला आहे. या बाजाराचं नियोजन पण अत्यंत चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि मोठी उलाढाल या जनावरांच्या बाजाराच्या माध्यमातून होत आहे. आम्ही यात्रा गेली 10-15 वर्ष झालं, एक चांगल्या मोठ्या नियोजनानं आम्ही भरवतो आहे. लोकांच्या लोकवर्गणीतून अतिशय उत्कृष्ट नियोजन यात्रेचं असते. येणाऱ्या पाहुण्यांसाठी व गावातील ग्रामस्थांसाठी आम्ही बरेच कार्यक्रम म्हणजे लावण्यांचे कार्यक्रम, तसेच स्पर्धात्मक कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा, परत सांस्कृतिक कार्यक्रम, परत कुस्त्या अशा बऱ्याच आम्ही या स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि यात्रेचं स्वरूप दिवसेंदिवस दरवर्षी वाढत चाललेलं आहे. यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं आम्ही स्वागत करतो आहे व आपल्या आरग ग्रामस्थ गावातील लोकांना यात्रेच्या आम्ही शुभेच्छा देतो.